नमस्कार, मी दीक्षा गावकर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते। तर आज मी तुम्हाला कवयित्री पद्मा घोळे यांनी लिहिलेली एक सुंदरशी कविता ऐकवणार आहे। कवितेचे शीर्षक चाफ्याच्या झाडा। ह्या कवितेत कवी चाफ्याच्या झाडांशी जणू संवाद साधतो। झाडाच्या फुलांचा गंध, त्याची शांत सावळी आणि त्याच्या आठवणींनी मन भारावून जाते। ही कविता निसर्गाच्या सौंदर्याबद्दल आहे, पण त्याचबरोबर ती आठवणी, प्रेम आणि भावनांना सजीव करते। चाफ्याचे झाड फुलते, सुगंध देऊन आनंद पसरवते, पण स्वतः काहीच अपेक्षा ठेवत नाही। जणू ते निस्वार्थ प्रेमाचे प्रतीक आहे। तर ऐकूया ही सुंदरशी कविता चाफ्याच्या झाडा। कविता अशा प्रकारे आहे। चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, का बरे आलेस आज स्वप्नात? चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, का बरे आलेस आज स्वप्नात? तेव्हाच तर आपलं नव्हतं का ठरलं, दुःख नाही उरलं आता मनात। फुलांचा पांढरा, पानांचा हिरवा, रंग तुझा रंगतो आहे माझ्या मनात। फुलांचा पांढरा, पानांचा हिरवा, रंग तुझा रंगतो आहे माझ्या मनात। केसात राखडी पण पायात फुगडी, मी वेडी बाबडी तुझ्या मनात। केसात राखडी पण पायात फुगडी, मी वेडी बाबडी तुझ्या मनात। चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, नको ना रे पाणी डोळ्यात आणू। चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, नको ना रे पाणी डोळ्यात आणू। ओळखीच्या सुरात, ओळखीच्या तालात, हादग्याची गाणी नको ना रे म्हणू। ओळखीच्या सुरात, ओळखीच्या तालात, हादग्याची गाणी नको ना रे म्हणू। तुझ्याच चाळ्यात एक पाय तळ्यात, एक पाय मळ्यात खेळलोय ना। तुझ्याच चाळ्यात एक पाय तळ्यात, एक पाय मळ्यात खेळलोय ना। जसे काही घोड्यांवर तुझ्याच फांद्यांवर बसून आभाळात हिंडलोय ना। जसे काही घोड्यांवर तुझ्याच फांद्यांवर बसून आभाळात हिंडलोय ना। चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, पानात मनात खुपतंय ना। चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, पानात मनात खुपतंय ना। काहीतरी चुकतंय, कुठेतरी दुखतंय, तुलाही कळतंय, कळतंय ना। काहीतरी चुकतंय, कुठेतरी दुखतंय, तुलाही कळतंय, कळतंय ना। चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, हसून सजवायचंय ठरलंय ना। चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, हसून सजवायचंय ठरलंय ना। कुठं नाही बोलायचं, मनातच ठेवायचं, फुलांनी ओंजळ भरली आहे ना। कुठं नाही बोलायचं, मनातच ठेवायचं, फुलांनी ओंजळ भरली आहे ना। तर ही होती एक सुंदरशी कविता। तुम्ही वेळ काढून ही कविता ऐकली म्हणून मी मनापासून तुम्हा सर्वांची आभारी आहे। जर तुम्हाला कविता आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा व कमेंट करा। धन्यवाद।